अच्छा काय भिजलं काय बघा पाऊस बघा काय इलो होतो त्याने पुष्पाची फळं पण रवत नाही लाग मोठो बघा कसे छत्रे घेऊन रवलेत बघा पाऊस जोरदार लाग लाग मोठो तेच घे ऐता काय ऐच्याशी ते का मेरा लावू शिकवा हो कसलो डान्स आहे तो ही घाल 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 मेरा लाव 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 पटापट बघा धोंड्याक दुखू नको अजिबात धोंड्याक गो शेतकरी देवचो रे का बघू शेतकरी नको मग खयचो हो नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या खोऱ्या भागात मी मुकेश खाडे तुमच्या सर्वांचं सकाळी खूप खूप स्वागत. तर कसं आहेत मंडळी, मस्त मजेत ना. तर आपली शेतीची कामं सगळी चालू आहेत लावणीची आणि पाऊस आज भरपूर आहे. सकाळपासून जोरच केला ना पावसानं, त्यामुळे जरा आज उशिरा चालला लावणी सर्व काढू मानीला. तर चला, सकाळी वातावरण पण मस्त आहे बघा, धुक्या वगैरे पडला. अजून कोण तरव्या दिले नाहीत, नाना आणि पप्पाच दोघेजण सकाळी तरव काढूची सुरुवात जोरदार आहे. एक कोपरं रवलं तरव्याचं आणि लावणी लावचे 2 रवलेत अजून आणि आग्रात 7-8. गेला त्या बरोबर मराठी पाऊस उडी राहणार. बघा केवढा बघा मागचा इल्ला ना हा तेवढा घरात तुझा आवाज बघलो विमानावर गरुड बघा ता बघा वर माडाच्या सावळीवर भाकरी खाऊच्या टायमार इलेला. ती अशी चुकवून येत होती अशी आपल्याकडे आता काय करूया, ही मध्ये कपी होत ना सगळी आधी घ्यावे जाईल. गरमाचा आहे
मरणाची गरम आहे. नाही हो, चायच्या टॉप टॉप. तुमका तिखट खालात भाजी बिजी ती तिखट लागते त्यांना कांदो कोपरा आणलेला ना ना. मग रात्रीची चहा पिऊ केव्हा काढवा नेरी खाऊन झाले ती मस्त भाऊजी का चाय दी हो चाय घ्यावा होईंड्यात ना का आणला म्हटलं काहीतरी घेऊन येईल ते म्हणते मी चिल्लय हे दाढीवले येईल का गाडीला जमीन धरूक लागले म्हणजे पावसात जोर आहे. पाऊस बघा काय भरलो मरणाच तुझा छत्रीची तयारी कर. इलो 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 आईच्या गावात पाऊस आला हा बघा जोरदार. वादळात तसा इला गेला सगळा टोपी तू गेली वाऱ्यात. अच्छा काय नारळ पडला का वादळ बघा कसला भयानक वादळ आहे भयानक. भाकरी हवी हा ती बघा हा 2-3 भाकरे खावा तुम्ही वळवंड्याच्या एवढ्या दमान दमानीला भावाची पण घेतो बघा. छत्री छत्री आहे त्याची धरून पेचून टाकते सरळ घरात एक ते छत्री नाही यंदा घरात. सगळ्यांचे कलर्स ऑफ कोकण. वादळ बघा काहीला भयानक वादळ इला भयानक म्हणजे अच्छा काय भिजलं काय बघा पाऊस बघा काहीला होतं त्याने पुष्पाची फळं पण रवत नाही. लाग मोठो आला आला वारा संगे पावसांच्या दारा. लाग मोठो लाग. तर मंडळी अशा प्रकारे पाऊस जोरदार इलो हा मरणाचा इलो आहे बघा. आणि पुष्पा बघा भिजता भिजत नाही हो बघ गडगडलो तो इलो. तर मंडळी आज सकाळची इरड तरव काढूचं काम आहे आणि संध्याकाळी 2 कोपरे आणि कांबळावर एका तो लावणार मग आग्रात जाणार असं सगळं प्लॅनिंग बघूया. संध्याकाळी पुष्पा वगैरे नसतली बारशाक जाऊचे होय ना. अशोकाबाग नाच झाली हां नारळ सोडलेलं नाही हा. काढ पटापट सरसरावून तुझ्यासारख्या माणसानं काढू हव्या कळाला. मी काढतोय म्हणून तुझं पावला पटापट पटापट सर्व बघा सणसणी घनकशीत माळ्यात लावू बरं आहे सर्व तेवढीच हो त्याला आम्हीच आणला उडी नाही नाही म्हणता. बघा कसे छत्रे घेऊन राहुलेत बघा पाऊस जोरदार लाग लाग मोठो
म्हणजे वर्षात जाऊ तिला येते होती की पुलार पाणी येऊ का वे हे व्हायचे मॅडम मॅडम खायची गो मॅडम ते हे शाळेत मॅडम इले होय ना पाटील भाऊला कशा केलास उभे मी बोलावलं छे माकडलं शेवटा म्हणून उभे केलास की काय अरे तिची खून कळ काढीत ना माझ्याशिवाय मीच देतोय बाय जरा कांदा पेटून याच करीत सगळ्यांना उपाशी मारी त्यांका सगळ्यांका त्याच्या हातात जेवणच आहे या त्याची पेंडी बांधत हा विचारत हय एक माणूस कमी वाटतं आमका पेंडी बांधा तर मंडळी अशा प्रकारे बघा अजून थोडं कोपरं रवलेलं हलसून काढूक सुरुवात केली आणि आत्ता दुपारचं जेवचं टायमिंग झालेलं तेच गे ऐता काय ऐच्याशी ते का मेरा लावूक शिकवा हो त्या बघा तेच घ्या तुमका गमला नसत रानार माती तापत ती बघा काय रान काढला काय मारशी कॅमेरा असो मारीन तरीन नाही काय आज तोंड दिसता तर ता सुद्धा कॉलेजची रजा काढू ती काय पाना खाऊन होच म्हणतली या हिला आणि तोंड टेकून गेला बघलंय मी बघा रान दिसतं त्याच्यावरच माती तापून ठेवतं त्या मला चे ऐकता का जा 12:30 झाले घरात जाऊन झाला का माहितीचा 2 वाजता काय 4 वाजता पण जाशी करा पाटील हे बघा काय करता कसलो डान्स आहे तो ही घाल घाल मेरा लाव पटापट खाऊ घेता बघा धोंड्याक दुखू नको अजिबात धोंड्याक गो शेतकरी देऊचो का बघून हा शेतकरी ना मग शेतकरी नको मग खयचो हो शेतकरी मरणाची शेती असतात त्याची होय ना बघा मेर बघा काय काय लावता ती बघा फक्त एक सर इली तर सगळी माती धुपान जातली ह्या बघा नाचान काय केले या ट्रॅक्टरामध्ये ऐका घेत नाही का
हो पाटील ती कालवा मुळे शोधतात माहिती आहे वाळूत तसा करता बघितलं मी मारले राजू. लाडू लाडू करता. तर मंडळी अशा प्रकारे हा बघा चिखल. कमेंट वाचलं ते का या कळत नाही ते कोणकार कोण मी करतात तू सांग ना तू कोणाचा आता मैशाचा काय घेतलं बघ. काय कसं ह्या कोणाचा महिषाचा म्हणून सांगता. रोमन घ्या. हां ओमकारची आऊस ही होय ना पान खाणारी आणि चुनो लावणारी तेच घ्यायची आऊस बाय बाय. होय ना. तर मंडळी अशा प्रकारे चला घरात जाऊया आता वेळ झाली आहे मेमरी कार्ड संपत दिला त्यामुळे काम आहे चहा इच्छा गावात अरे का किती येऊन दे. तर मंडळी अशा प्रकारे आपला सकाळचा रो काढून झालेलो आहे. अजून थोडंसं तो दुपारी काढून मग 2 कोपरे लावणार ह्यो एक कोपरं तर लावणार. तर मंडळी चला अशा प्रकारे इथेच थांबूया जेवूचं टायमिंग झालेलं आहे. चला